Hello friends, welcome to our YouTube channel. Now in today's lecture we'll discuss about the kinematics. Kinematics, or it is also called as a motion in a straight line. Okay, so in this our motion, it is restricted only to the straight line. Hence motion in a straight line is the main concept of this chapter. Okay, so first we'll discuss about the kinematics. So kinematics, it is a branch in which we'll discuss about the motion but will not discuss about the causes of the motion. म्हणजे मोशन बद्दल आपण डिस्कस करणार आहे की मोशन ह्या वस्तूचं झालेलं आहे, या पॉईंट पासून त्या पॉईंट पर्यंत झालेलं आहे, त्याचे वेगवेगळे कन्सेप्ट जे आहेत ते आपण पुढे बघणार आहे. हे मोशनचं आपण सगळं डिस्कशन करणार आहे. पण ते मोशन कोणत्या कारणामुळे होते ह्या कारणाचा आपण इथं विचार नाही करत आहे. अशा प्रकारचे जे काही कन्सेप्ट्स असतील ते सगळे कायनेमॅटिक्स मध्ये येतात. ठीक आहे. सो कायनेमॅटिक्स इज अ ब्रांच in which we are discussing only about the motion but will not discuss about the causes of the motion. Okay, आता ह्याच्यामध्ये एक्झाम्पल म्हणजे काय, आपण स्पीड, वेलॉसिटी, ॲक्सिलरेशन ह्या सगळ्यांबद्दल ह्याच्यामध्ये डिस्कस करणार आहे. फॉर एक्झाम्पल, तर हे डिस्कशन जे आहे ह्याच्यामध्ये स्पीड असेल, वेलॉसिटी असेल, ॲक्सिलरेशन असेल, पण हे कशामुळे घडते ह्याचं रिझनची आपल्याला गरज पण पडत नाहीये. त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये हे कायनेमॅटिक्स मध्ये हे सगळं इन्क्लूड करतो. ठीक आहे. सो लेट्स स्टार्ट विथ द कायनेमॅटिक्स. सो फर्स्ट ऑफ ऑल आय हॅव गिवन हिअर द लर्निंग ऑब्जेक्टिव्स. सो कायनेमॅटिक्स मध्ये आपल्याला काय काय इथं शिकणं गरजेचं आहे. सो लर्निंग ऑब्जेक्टिव्स आहे, त्याच्यामध्ये मेजरली जो सिक्वेन्स असतो तोच दिलेला आहे. पाथ आहे, पाथ लेंथ आहे, डिस्टन्स आहे, डिस्प्लेसमेंट आहे, स्पीड आहे, ॲक्सेलरेशन आहे, अँड so on. Okay, so these are the learning objectives of our kinematics. Okay, now let's start with the first point. So very first we'll discuss about the basic point of the motion, that is the position. So position means what? Position means at a particular point or at a particular timing the particle is present or situated at which place, that is its position. दिलेल्या टायमिंग मध्ये तो पार्टिकल कुठं प्रेझेंट आहे ती त्याची असते पोझिशन. ओके, म्हणजे सध्या या टायमिंगला मी जिथं उभी आहे ही माझी पोझिशन असणार आहे. तुम्ही जिथं त्या टायमिंग मध्ये बसलेला ही तुमची पोझिशन असेल. आता ह्याला रिप्रेझेंट कसं करतो आपण फिजिक्स मध्ये? सो फॉर रिप्रेझेंटेशन वी आर युझिंग नंबर लाईन. ओके, सो फॉर लर्निंग दिस कन्सेप्ट विल यूज नंबर लाईन सिस्टीम. सो यू नो दॅट नंबर लाईन 0 असतो, 0च्या इकडे 1 2 3 4 5 आणि इकडे -1 -2 -3 सो ऑन. सो नंबर लाईनचा यूज केला तर हे जास्त क्लिअर होईल कन्सेप्ट. सो सी हिअर इट इज अ नंबर लाईन. आता ह्याच्यामध्ये मी पॉइंट आउट केलेले आहेत काही पोझिशन्स A B C D E पर्यंत. म्हणजे त्या टायमिंगला जो पार्टिकल होता तो सुरुवातीला A पोझिशनला होता. A पोझिशनला म्हणजे ॲरो करून दाखवलाय, तिथं तो सिच्युएटेड होता. मीन्स A इज द पोझिशन ऑफ द पार्टिकल ॲट टाइम, सपोज फर्स्ट टायमिंगला T1 ला. थोड्या वेळानंतर याची पोझिशन चेंज झाली, तो B ला गेला, नंतर तो C ला आलाय. म्हणजे त्याच्या पोझिशन जे आहे ते टायमिंग प्रमाणे चेंज होत जातात. ओके, सो बाय युझिंग द नंबर लाईन विल रिप्रेझेंट द पोझिशन ऑफ द पार्टिकल, आणि ह्या पोझिशन वरूनच मोशन आपल्याला डिफाईन करता येते. आता जो आपला पार्टिकल होता ह्या नंबर लाईन मध्ये A पासून स्टार्ट झाला, B ला गेला, C ला गेला, D ला गेला, नंतर E पर्यंत गेला. सो इनिशियली A ला होता, फायनली E पर्यंत पोहोचलाय. A पासून E पर्यंतचा पोझिशन चेंज जो आहे दॅट इज नथिंग बट द मोशन. सो व्हॉट इज द डेफिनेशन फॉर द मोशन? मोशन इज नथिंग बट द चेंज इन पोझिशन विथ रिस्पेक्ट टू टाइम. दिलेल्या टायमिंग मध्ये त्याचं पोझिशन कशा प्रकारे चेंज होतोय पहिला आणि शेवटचा, हे आपल्याला घ्यायचं आहे मोशन म्हणून. ओके, सो फर्स्ट कन्सेप्टच आपल्याला मोशनची आयडिया देते. सो पहिल्यांदा आपण पोझिशन बघितलं, दिलेल्या टायमिंग मध्ये त्या पार्टिकलची सिच्युएशन जिथं असेल, त्याची पोझिशन जिथं असेल तो म्हणजे ते पॉइंटचा पोझिशन. ओके, सो कळालं असेल. विल मूव टुवर्ड्स द नेक्स्ट कन्सेप्ट. सो द नेक्स्ट कन्सेप्ट इट इज, we have to include the two concepts together: distance or path length and displacement. Okay, so distance or path length both are same. ह्या दोन्ही मध्ये जे आहे आपण दिशेचा विचार करणार नाही.
डिस्टन्स किंवा पाथ लेंथ बद्दल आधी पहिल्यांदा बोलूया. व्हॉट इज डिस्टन्स और पाथ लेंथ? लेंथ ऑफ ॲक्च्युअल पोझिशन और ॲक्च्युअल पाथ बिटवीन इनिशियल अँड फायनल पोझिशन. जे पार्टिकल मूव्ह होणार आहे, जो पार्टिकल मोशनमध्ये आहे, त्याचा इनिशियल आणि फायनल पोझिशनमध्ये पोचेपर्यंत तो ॲक्च्युअली कोणत्या पाथमधून गेलेला आहे तो आहे त्याचा डिस्टन्स किंवा पाथ लेंथ. तो कोणत्याही मार्गाने जाऊ शकतो. आता इथे डायग्राममध्ये मी दाखवले बघा की डिस्टन्स किंवा पाथ लेंथ जे आहे ते थोडंसं असं कर्व नेचरमध्ये आहे. थोडंसं वर गेलाय, पुन्हा खाली आलाय, थोडंसं असं करत करत तो इनिशियल पोझिशन पासून स्टार्ट झालेला फायनल पोझिशनला गेला. ठीक आहे. पण ह्याच्या उलट डिस्प्लेसमेंट मध्ये काय आहे? डिस्प्लेसमेंट पण काय आहे? फर्स्ट इनिशियल पोझिशन आणि लास्ट फायनल पोझिशन मधलाच अंतर आहे. ओके, लक्ष देण्यासारखी गोष्ट आहे की जे डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट आहे याचं दोन्हीमध्ये आपण अंतर घेतो पहिल्या आणि शेवटच्या पोझिशन पर्यंत. ठीक आहे. फक्त डिफरन्स, व्हॉट इज द डिफरन्स? ॲक्च्युअल पाथ ट्रॅव्हल्ड इज डिस्टन्स आणि शॉर्टेस्ट डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इज डिस्प्लेसमेंट. कमीत कमी अंतर पहिल्या आणि शेवटच्या पॉइंटमध्ये जो असेल तो डिस्प्लेसमेंट म्हणून कन्सिडर केला जातो. इथे डायग्राममध्ये मी स्ट्रेट लाईनने दाखवलाय तो आहे डिस्प्लेसमेंट. म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या पॉइंटमध्ये वस्तू ॲक्च्युअली कोणत्या पाथने गेली आहे डझंट मॅटर. ती कुठून सुरू झाली आणि कुठं संपली त्याच्यामधला कमीत कमी जो अंतर असेल, शॉर्टेस्ट डिस्टन्स, तो म्हणजेच डिस्प्लेसमेंट. ओके, सो वन मोर टाइम आय रिवाइज दिस टू डेफिनेशन. डिस्टन्स और पाथ लेंथ, it is length of actual path between the initial and final position of the particle. Okay, this is distance or path length. And displacement, displacement is the shortest displacement is the shortest distance or path length between initial and final position. ठीक आहे, दोघांमध्ये हे अंतर आहे मेन फरक. आता ह्याचाच फरक जो मी टेबल फॉर्मॅटमध्ये इथं दाखवलाय, कारण हे महत्वाची कन्सेप्ट आहे की डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट एकामेकापासून वेगळे आहेत. सो सी इन दिस टेबल आय हॅव गिवन हिअर 3 पॉइंट्स. फर्स्ट पॉइंट म्हणजे दोघांचे पण डेफिनेशन आहेत, डिस्टन्सची आणि डिस्प्लेसमेंटची. डिस्टन्सची डेफिनेशन काय की ॲक्च्युअल पाथ ट्रॅव्हल्ड इनिशियल टू फायनल. डिस्प्लेसमेंटची डेफिनेशन काय? शॉर्टेस्ट डिस्टन्स ट्रॅव्हल्ड फ्रॉम इनिशियल टू फायनल. सेकंड जो फरक आहे तो इथं दाखवलाय की डिस्टन्समध्ये आपल्याला दिशेचं नॉलेज असणं गरजेचं नाही, किंवा कोणत्या दिशेमधून कसा ते पार्टिकल मूव्ह करत फायनल पोझिशनला पोहोचतो, इट विल नॉट मॅटर हिअर. मीन्स द डायरेक्शन इज नॉट इम्पॉर्टंट. आणि ज्या गोष्टींना डायरेक्शन महत्वाच्या नसतात त्यांना म्हणतात स्केलर क्वांटिटीज. म्हणजे डिस्टन्स हिअर इट इज अ स्केलर क्वांटिटी विच डज नॉट रिक्वायर direction, only magnitude or value is important. Okay, see, and the next it is displacement. Displacement is a vector quantity. Vector quantity म्हणजे काय? इनिशियल पोझिशन पासून फायनल पोझिशन पर्यंत हे पर्टिक्युलर ॲरोने आपण डायरेक्शन दाखवायला लागते. इनिशियलला सुरू झाला, फायनल पर्यंत पोहोचलाय. सो पर्टिक्युलर एकाच डायरेक्शन मध्ये हे फ्लो होतो. अशा फिजिकल क्वांटिटीज ज्याच्यामध्ये डायरेक्शनचा यूज केला जातो त्या फिजिकल क्वांटिटीज म्हणजे वेक्टर क्वांटिटी असते. ओके, सो इथं डिस्प्लेसमेंटसाठी आपण पर्टिक्युलर इनिशियल टू फायनल एकाच डायरेक्शनमध्ये शॉर्टेस्ट डिस्टन्स घेतलाय. ॲरोने पण डायग्राममध्ये दाखवलं होतं, म्हणजे हे झाली वेक्टर क्वांटिटी. ओके, मेजर डिफरन्स आहे डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट मधला. थर्ड पॉइंट जो आहे तो ह्या दोघांचे युनिट आहेत, आपण कशामध्ये मोजू शकतो. ओके, सो व्हॉट इज द युनिट फॉर द डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट? As shown here, it is same for both meter and meter because it is nothing but the final and initial position madla antar. Okay, so it is the nothing but the position change from initial to final in both the cases. So meter मध्ये इथं मोजला असेल तर तिथं पण आपल्याला तो मीटर मध्येच मोजावा लागतो. It is SI unit for both. Okay, let us discuss with one example. Now see here. For example, I have shown here one diagram. Now in this diagram we have one square path, rectangular path, rectangular path. The boy, it is situated at point A. The position initially the boy, it is situated at A.
आणि ॲरो रिप्रेझेंट करतो रेक्टेंग्युलर फॉर्मचा की तो बॉय कुठून कुठपर्यंत मूव्ह करणार आहे, त्याची मोशनची डायरेक्शन रिप्रेझेंट करतो आपण. ओके, सो ए पासून तो बी पर्यंत मूव्ह झाला. किती अंतर ट्रॅव्हल केलं त्यानं? इट ट्रॅव्हल्स 3 मीटर ए टू बी. ॲरो बी कडे पॉइंट केलाय. आफ्टर दॅट फ्रॉम बी इट मूव्हिंग टुवर्ड्स द सी. ॲरो पॉइंटेड टुवर्ड्स द सी मीन्स आफ्टर बी इट मूव्स टुवर्ड्स द सी बाय डिस्टन्स 5 मीटर. सी पासून डी ला आलेला आहे. अगेन इट ट्रॅव्हल्स 3 मीटर. अँड डी पासून अगेन परत ॲरो आलेला आहे ए पर्यंत. म्हणजे त्याने एक रेक्टेंग्युलर पाथ जो आहे तो कव्हर केलेला आहे. सो लेट्स डिस्कस अबाउट द डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट विथ द हेल्प ऑफ दिस डायग्राम. सो सपोज इनिशियली द बॉय इज ॲट ए अँड लेट द फायनल पोझिशन ऑफ द बॉय वी हॅव टू डिस्कस इट इज डी. सो टोटल डिस्टन्स त्या बॉयने किती कव्हर केला और पाथ लेंथ किती झाली? फर्स्ट ही विल ट्रॅव्हल अलॉंग ए बी 3 मीटर. देन ही विल ट्रॅव्हल अलॉंग बी सी 3 + 5 8 मीटर. अँड फायनली ही विल ट्रॅव्हल सी टू डी अगेन 3 मीटर मीन्स 8 + 3 11. सो टोटल इकडची बाजू 3 5 आणि 3 हे सगळे ॲड केल्यानंतर आपल्याला त्याचा पाथ लेंथ किंवा डिस्टन्स मिळते 11 मीटर. पण तेच जर आपण ह्याच्या डिस्प्लेसमेंट बद्दल बोलणार असेल तर आपल्याला एवढा पाथ लेंथ घ्यायची गरज नाही. सुरुवातीला तो ए ला होता, नंतर शेवटी तो डी ला दिसतोय. ह्या दोघांमधला अंतर डायग्राम मध्ये किती दाखवलाय? 5 मीटर. सो व्हॉट इज डिस्प्लेसमेंट? शॉर्टेस्ट डिस्टन्स म्हणजे ए पासून डी पर्यंत शॉर्टेस्ट ही डायरेक्ट लाईन आहे. किती डिस्प्लेसमेंट झाला? 5 मीटर. सो सी द डिफरन्स. डिस्टन्स दाखवताना आपल्याला अंतर किती आलंय? 11 मीटर 11 मीटर. आणि डिस्प्लेसमेंट दाखवताना किती आलंय? 5 मीटर. ओके, सो अगेन जर परत आपण ह्याचा पूर्ण एक राऊंड कंप्लीट केला असेल तर म्हणजे बॉयनं ए पासून स्टार्ट केला परत ए पर्यंत माघारी आला असेल तर टोटल ह्यानं किती डिस्टन्स कव्हर केला? पाथ लेंथ किती झाली? 3 + 5 + 3 + 5 म्हणजे टोटल 16 मीटर ही ट्रॅव्हल्ड. बट डिस्प्लेसमेंट तो जिथं होता तिथंच आपल्याला दिसणार आहे. म्हणजे ए ला सुरू झालेला एवढा फिरून आला तरी तो ए लाच आहे. मीन्स देअर इज 0 डिस्प्लेसमेंट. द शॉर्टेस्ट डिस्टन्स फ्रॉम ए टू ए 0. जिथून सुरू झाला इनिशियल पॉइंट इज ए, फायनल पॉइंट इज ऑल्सो ए. सो द सेम पोझिशन सेम पॉइंट डिस्टन्स इज 0. सो टोटल पाथ लेंथ ए टू ए 16 मीटर आणि ए टू ए displacement it is 0 meter. It is the major difference between the distance and displacement. Okay, so this is the actual basic points of this chapter. Based on the position, path length or distance and displacement, we need to see the more concepts based on this basic concepts. Okay, so hope you understand this. If you like this video, like, share it and subscribe.